धणा पावडर बनवण्यासाठी ना हे घ्यायचे नवीन धणे. वास चांगला असतो याचा आणि याचा वास जरासा गेलेला असतो. चार किलो धना पावडर बनवण्यासाठी 4 किलो धणे घेतलेले आहेत. धणे अगोदर 3 तास सुकवलेले आहेत. जास्त पण या करायचे नाही, भाजायचे नाही, थोडे भाजायचे, कारण मग कलर पण चांगला धना पावडरला राहायला पाहिजे. थोडे थोडे करून असे धणे जास्त म्हणजे काळे बिले नाही धणे करायचे, थोडे गरम करायचे, कारण त्यांना अगोदरच आपण गरम करून घेतलेले आहेत उन्हात. मंद आचेवर भाजायचे आहे ना सगळं? नाही, फास्ट गॅसवरच भाजलं, पण थोडासा धना पावडर मध्ये तमालपत्र 9-10 आणि 4-5 टाकायचे हळद. धणे हे 3 तास मी सुकत लावले होते उन्हात. 4 किलो धणे घेतलेले आहेत धना पावडर बनवण्यासाठी. नंतर ते थोडे भाजून घेतले, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकली, 4-5 हळदीचे आरकुंड टाकले आणि 9-10 हे टाकले तमालपत्र टाकले. तमालपत्राने कसा वास सुगंध येतो, हळदीने कलर चांगला येतो धना पावडर, म्हणून थोडी हळद पण टाकायची त्याच्यात. आता हे भाजून झाल्यावर थंड करत ठेवायचे आहेत. हां, थंड झाल्यानंतर मग ते डब्यात भरायचे दलाल न्यायला आणि मग दळून आणायचे. वर्षभर टिकते चांगली, वास वगैरे टिकते. आणि ते प्रत्येक म्हणजे वस्तूचे एक पॉकेट वेगवेगळे करून घ्यायचे. धना पावडर आता बनवून तयार झालेली आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा.